सगळ्यांके नमस्कार. मिगेल नाम सुषमा, मिगेल गाम उडपी. आज हाँ गोडडगई कश करूश म्हणून सांगतस. गोडडगई करू जाव कजल सामग्री कड़गी हाँ अशी सिंदून दवरला सुलभ जोश कदीर बिंबुल कराता गोड मसलाक मेथी कोथंबरी सासम जीरा आणि मिरसांग गावची मिरसांग आणि घाटी मिरसांग दोन्ही दवरला करबेव पण्णाक मीठ हिंगू चणे डाळी उडद डाळी आणि थोडे हळदी पीठ आता हे कराता सिंदून घेतला हजवैरी थोडेची मीठ पप्पून दवरया. मीठ कसला पप्पूड्स म्हणारी करात्याच्या कोटसाणी तण्णून घेऊ म्हणून. नेक्स्ट हे सिंदीला कडगी पुरा उदकान दवरका एक पटी धुवून मागीर सिजा घालया. गॅस लावया. उद्दाची के होऊन जेव्हा कडगी घालया मागीर कडगी सिज. उद्दा तापला आता मी हक्का धुल्लल कडगी ताक घालया. कडगी सिज्जूको थोडे टाइम बत्ता सो हके कमी धंपून दवरया. गॅस चिके सिम करया. आता हे कडगी सिज्जू थोडे टाइम घेतना मा तेदना मी मसालो भाजून घेऊया. नारळाल चाल घालया. फर्स्ट चणे डाळ हांवें कस मिगेला स्पूनारी 3 चमची घाला. उडदा डाळी तशीची एक 2 चमची घाला. चिके तांबडी जावची आयला हे होऊन जाला. मेथी मस्त घालूनच 1 चमची घाला पुरो कोड दोतरन दई. कोथंबरी घालया. कोथंबरी चिके चटती घालका हक्का. नेक्स्ट हे थोडे भाजून घेऊया मागीर सासम घालया. थोडे सासम घालया. नेक्स्ट जीर ऍड करूया. नेक्स्ट हिंग हजोट घालून भाजूच्या. तदनंतर थोडीची हळदी पिट्टी हे पुरा भाजून घेतानाची हजोट मिरसांग भाजू येतं. पळया आणि गॅस ऑफ करूया. तंदूर थोडे वेळ सोडया मागीर नीव तरी मसालो वाटूया. आता कडगी हदमट्टा सिजून असता पळयाची. आता कमी करात आणि बिंबूल ऍड करूया. करात कशें ऍड करता म्हणारी आता तुम्ही हंत मीठ पपुडाला असता हे करात पुरा आता मीठ सोण असता सो कसं करता म्हणारी एक पटी चमकोन मिक्स करून अशी मीठ अशी पीळ न्हू हाजे भितर घालचें. परत घालला कट केल्लो दवरला बिंबूल एक पटी दवल घालून चाळून घेयला एक करून. नेक्स्ट हांव मीठ घालता सर मीठ अंदाजेर घाला. सो गोड चटती घालया. पळया दवरला इतलं दवरला वरला गोड घालला. समची गोड आणि मीठ लागो. आता भाजील मसालो असना आम्ही मसला सामग्री हे चंद करून आता आम्ही ग्राइंड करूया. लायक ग्राइंड झाला मसालो मट्टीगल मसालो ऍड करूया. उद्दा घालतरी लायक करून एक पटी मिक्स करूया. मसालो घालतरी थोडे वेळ मेळणे उचकतीर 2 ते 3 मिनिट अशी सोडया. आता गॅस ऑफ करूया आम्ही. नेक्स्ट पण्ण घालचं. पण्णाक थोडे नारळ घालता मागीर सासम घालया. सासम चिके पटपट येतरी करबेव घालया. करबेव सासम सम भातरी पण्ण घालया. आता आमगेला गोड अडगई रेडी झाला. आता मी हे बाउलांत सर्व करूया. एक पटी मिक्स करून घेया वाढताना. गोड अडगई रेडी. हे सुरई सित्ता ಒಟ್ಟು ದಹಿಯಾ ಸಿತ್ತ ಒಟ್ಟು ಜೋ ಪೆಜ್ಜೆ ಒಟ್ಟು ಭಾರಿ ಲೈಕ್ ಕಾಂಬಿನೇಷನ್.